शीतल्स कॉर्नर। हॅलो फ्रेंड्स, शीतल्स कॉर्नर मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ढेसा भाजी किंवा माठाची, तांदळीची, देठाची भाजी। कशी बनवायची ते आज या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत। हे ढेसे बाजारात सहज उपलब्ध होतात। जर ही तुम्हाला भाजी आवडत असेल तर या पद्धतीने नक्की करून पहा। ही माठाच्या देठाची भाजी बाजारात सहज उपलब्ध होते। पहिल्यांदा हे देठे चिरून घ्यायचे आहेत। काही देठे खूप जाड असतात, त्या मधून कट करून घ्यावेत, म्हणजे मसाला आतपर्यंत जाऊन त्याची टेस्ट खूप छान लागते। हे डेसे छान चिरून घेतलेले आहेत। आता हे आपण थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे व दुसऱ्या पातेल्यामध्ये मीठ चवीनुसार टाकून छान शिजवून घ्यायचे आहे। आता एवढ्या डेशांसाठी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत बारीक करून। आता हे डेसे शिजलेले आहेत। आता कढईमध्ये आपण याची फोडणी करून घेऊया। 2 चमचे तेल घातलेलं आहे। मोहरी, जिरे तडतडू द्यायचे आहेत व 2 कांदे बारीक चिरलेले यामध्ये टाकायचे आहेत। हा छान परतून घ्यायचा आहे। परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 1/2 टीस्पून हळद टाकायची आहे। त्यानंतर शिजवून घेतलेले देठे यामध्ये टाकायचे आहेत। चवीनुसार चटणी लागत असेल तर मीठ हे टाकायचं आहे। यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे। शेंगदाण्याचं कूट हे साधारण मोठेच वाटायचे आहे, एकदम बारीक पूड करायचे नाही व ते टाकून छान परतून घ्यायचं आहे व झाकण झाकून 5-10 मिनिटं छान शिजून द्यायचं आहे। हे पहा, खूप छान पद्धतीने हे शिजलेलं आहे। वरून कोथिंबीर टाकून छान सर्व्ह करायचे आहे। अशा प्रकारे माठाची किंवा तांदळीच्या देठांची भाजी अशा पद्धतीने केली तर खूप छान लागते। तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा। अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केले नसेल तर नक्की करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका। ही भाजी भाकरी बरोबर खूप छान लागते। हे पहा, किती छान ज्यूसी मसाला आतपर्यंत लागलेला आहे। तर ही भाजी नक्की करून पहा। आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। थँक्यू।